आम्ही आता इस्लामपूरकडून पेठला चाललो आहे. तिथे माणकेश्वर देवाचे मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. पहिले मंदिर जरा छोटे होते, आता खूप मोठे मंदिर बांधलेले आहे. माणकेश्वर देवाच्या थोड्याच अंतरावर खंडोबा देवाचेही मंदिर आहे. ते पण खूप छान आहे. इस्लामपूरपासून 2 किलोमीटर अंतरावर साखराळ हे गाव आहे. त्या गावात भव्य असे राम मंदिर आहे. मंदिरात फोटो काढणे व व्हिडिओ शूटिंग करणे अलाउड नाही आहे. त्यामुळे मला मंदिरातले शूटिंग करता आले नाही. समोर खूप मोठे गार्डन आहे. त्यात मुलांना खेळण्यासाठी खेळणी आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.